संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 142421। अण्णासाहेब पाटील महामंडळ जे काम करते ते व्हेंचर कॅपिटलचं काम करते, म्हणजे सगळ्या उद्योजकांच्या मागे, मराठा समाजातल्या, इतर समाजातल्या सगळ्या उद्योजकांच्या मागे जोखीम निधी उभारण्याचं काम करते। त्या जोखमीची जबाबदारी ही अण्णासाहेब महामंडळाने उचललेली आहे। कारण व्यवसाय सुद्धा अशा प्रकारची शाश्वती नसते की आपण करू तो व्यवसाय सक्सेस होईल की नाही। त्यामुळे अनेक जण घाबरतात त्या कर्जाला आणि कर्जावरच्या व्याजाला आणि चक्रवाढ व्याजाला, आणि त्या भीतीपोटी कोणी व्यवसाय करायलाच पुढे येत नाही। आणि अशा प्रकारे मराठा समाजातल्या तरुणांच्या मागे तुम्ही व्यवसाय करा, जोखीम आम्ही घेतो, त्या कर्जावरील व्याज आहे ते व्याज आम्ही भरतो, अशा प्रकारची योजना अण्णासाहेब पाटील महामंडळाने आणली। आणि खरोखर अशा ही जोखीम महामंडळाने घेतल्यामुळे हे जे यश दिसतंय, यश याला जबाबदार अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे। अत्यंत चांगला उपक्रम आणि तो यशस्वी उपक्रम या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये केला। आणि या उपक्रमामध्ये एक खारीचा वाटा जिल्हा बँकेला घेता आला बँक म्हणून त्यातला, त्याबद्दल मी अण्णासाहेब पाटील महामंडळाचे विशेष आभार मानतो। आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दारिद्र्य निर्मूलन हे शिक्षणातला तरी होतं किंवा व्यवसायातला जरी होतं, पण तुमचा सगळा एज ग्रुप जो आहे हा 25 आणि 25च्या अभाव आहे। आता शिक्षणातलं तुमचं दारिद्र्य निर्मूलन होणं शक्य नाही, त्या व्यवसायातलं अशा प्रकारचं निर्मूलन होऊ शकतं। आणि अशा प्रकारचा व्यवसाय करण्यासाठीचं प्रोत्साहन अण्णासाहेब पाटील महामंडळाने दिलं, त्यामुळे आपण एक पाऊल पुढे गेलो। म्हणजे असं म्हटलं जातं की व्यवसाय यशस्वी जो होतो, जिद्दीने व्यवसाय करतो, तो आपल्या मुलाला चांगलं शिकवतो, त्याला उभं करतो। म्हणजे आमच्या जिल्ह्याचा रिझल्ट 100% लागतो आणि आमच्या जिल्ह्यामध्ये अशा काही विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार करतो, काही वर्तमानपत्राच्या माध्यमातून, भगीरथ ग्राम विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही सत्कार करतो की अशा एखाद्या गवंड्याचा मुलगा हा इंजिनियर होतो, एखाद्या काम करणाऱ्या बाईचा मुलगी ही डॉक्टर होते, आणि अशा प्रकारे आपल्या मुलांना शिकवण्याची जिद्द जी आहे ती जिद्द निर्माण होते आपल्यासारख्या, आपण त्यांना प्रोत्साहन दिलं अशा प्रकारच्या व्यावसायिकांच्या माध्यमातून। मला असं वाटतं की खूप मोठं दारिद्र्य निर्मूलनाचं काम अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून होत आहे। आणि जिल्हा बँकेने यासाठी खूप विशेष प्रयत्न केले, कारण बोलणं सोपं आहे की कर्ज घ्या म्हणून, पण गेल्या वर्षभर आम्ही जो सहयोग कक्ष स्थापन केला, त्या सहयोग कक्षात अनेक लोक येतात, त्यांना कागदपत्र पूर्ण करण्यासाठी आम्ही आमच्या बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत त्यांना मदत करत असतो। म्हणजे मला किंवा अध्यक्षांना भेटायला खूप की आम्हाला याचं कर्ज हवं आहे ना, त्यांना कर्ज घ्यावं असं वाटत असतं, पण पेपर कसे पूर्ण करायला समजत नसतं, आणि त्यामुळे अशा कक्षाची आम्ही सुरुवात केली। त्यांचे सगळे पेपर पूर्ण करणं आणि त्यांचा LOI करण्यापर्यंतची पूर्तता करण्याची जबाबदारी जिल्हा बँकेने घेतली। त्यामुळे आम्ही गेल्या संपूर्ण 3 वर्षांमध्ये 181 प्रकरणं करू शकतो। आणि एका वर्षामध्ये म्हणजे साहेबांनी आढावा घेतला असेल आता की नॅशनल बँकेने केलेली प्रकरणं आणि जिल्हा बँकेने केलेली प्रकरणं, गेल्या वर्षभरात सगळ्यात जास्त प्रकरणं अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाने केली असेल तर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने केली, 138 प्रकरणं केली आहे। आणि जवळजवळ 6,70,00,000 रुपये आम्ही यासाठी खर्च केले। खरोखर हा एक चांगला प्रयत्न, मी अध्यक्षांचे विशेष अभिनंदन करतो की त्यांनी अशा प्रकारचा प्रयत्न केला। माझी एकच विनंती आहे, काही त्रुटी आहे या योजनेमध्ये, म्हणजे ज्याचा उल्लेख अध्यक्षांनी केला की कर्जाचा व्याजाची सबसिडी मागण्यासाठी अर्ज केल्यानंतर त्याचा ट्रॅक रेकॉर्ड घेता येईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।